आणखीन एक महत्वाची बातमी समोर येते आहे. भाजप नेते किरीट सोमय्या हे आज पोलिसांविरोधात तक्रार करणार आहेत. 19 सप्टेंबरला ते कोल्हापूरला जाणार होते आणि यावेळी त्यांच्या घरी पोलिसांनी नोटीस सुद्धा पाठवली होती. त्यासोबतच CSMT स्थानकावर सुद्धा त्यांना रोखण्यात आलं होतं. मात्र पोलिसांनी आपल्याला बेकायदेशीररित्या घरी आणि रेल्वे स्थानकावर अडवून ठेवल्याचा आरोप सोमय्यांनी केला आहे. याच प्रकरणी आज मुलुंड पूर्व येथील पोलीस स्टेशन आणि CSMT जवळील MRA मार्ग पोलीस स्टेशनमध्ये ते तक्रार करणार आहे. तर आताची ही महत्वाची बातमी आपण पाहतोय. किरीट सोमय्या हे आज तक्रार करणार असल्याचं कळतंय. गेल्या काही दिवसांपासून किरीट सोमय्या हे आपल्याला नवीन नवीन गोष्टी मुद्दे जे आहेत ते समोर आणताना दिसत आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांसंदर्भातील ते काही घोटाळे उघड करणार असल्याचं त्यांनी दावे केलेत. आणि मागच्या वेळीच कोल्हापूर या ठिकाणी जात असताना पोलिसांनी त्यांना रोखलं होतं आणि त्याच संदर्भात ते आज तक्रार करणार असल्याचं कळतंय. तर आताची ही महत्वाची बातमी आपण पाहतोय. या ठिकाणी किरीट सोमय्या हे आज तक्रार करणार असल्याचं कळतं. यानंतर आता काय नेमकं होतं ते पाहणं महत्वाचं असेल.